नमस्ते सर्वांना. तर 3 दिवस झाले मम्मी व्हिडिओ नाही आला ना, तर ते विचारत होते की मम्मीची तब्येत बरोबर आहे ना. तर तुम्हाला पाठी दिसे ना, मम्मी एकदम व्यवस्थित आहे, आम्ही सर्व व्यवस्थित आहे. काजल पण तिच्या घरी एकदम व्यवस्थित आहे सर्वजण. पण व्हिडिओ का आला त्याचं रिझन म्हणजे इकडे खूप गडबड होती, खूप गेस्ट होते, शूट करायला वेळ नाही, शूट पण करायला वेळ नाही, आणि शूट केलेला जे अगोदर शूट केलं ते एडिट करून टाकायला सुद्धा वेळ नाही, बरोबर ना. तर खूप गडबड होती, हाच रिझन होता की आम्ही व्हिडिओ लेट टाकतोय. आत्ता जाऊन काहीतरी गेस्ट आपले कमी झाले, तर मी आता जे पाठच्यापासून जे व्हिडिओ शूट केले ते एडिट करून तुम्हाला मी सर्व दाखवतो काय काय घडलं ते. आणि इथे आता थाली रेडी होते, 4 थाली तयार होतात आता. ह्याच्या अगोदर पण 20, 25, 40 माणसं जेवून गेली आहे 3 दिवसात. 15, 14 ताटं तयार करायला लागायची. ते पण एका टायमाला. ठीक आहे, तर इकडे आता हे सर्व बनतंय. दूध पुसून टाक. हां, आणि इथे बघा काय बनलंय, आज हलवा बनलाय आणि बोंबील आणि हे सर्व बनलंय. तिकडे बघा ही आपण आज 4 मच्छी थाली आपण देतोय. तर एक हलवा दिलेला आहे, बोंबील फ्राय, त्यासोबत खेकड्याचं कालवण दिलेलं आहे. तर तुम्हाला जवळून दाखवतो बघा. हे हलवा एवढा मोठा, बोंबील फ्राय, खेकड्याचं कालवण, इकडे कालव्याची चटणी, आपलं सार हलव्याचा, सोलकढी, हे झालं आपलं मेन कोर्स बोलतात ना, मेन सर्व डिशेस. त्यासोबतच हे असे 4 डिशेस, 4 थाली, त्यासोबतच 4 भाकरी, बरोबर. आणि हे खाल्ल्यानंतर मग पाठवून भात जाणार आहे. ओके, तर एवढी थाली बघा कशी दिसते. कधी कधी आम्हाला पॉसिबल होईल तेव्हा आम्ही जेवढी सर्व व्हरायटी देऊ. मोस्टली मिनिमम 2 तरी आपण ठेवणारच. पॉसिबल झालं तर 3 का 4 पण देऊ आपण, तशी आता दिली तशी. हे 4 ताटं पण, भाकरीचं एक हे, आणि त्यानंतर 4 प्लेट भरून भात सुद्धा जाणार आहे. तिथे बघा नाश्त्याला आपल्याकडे आंबोली चटणी आहे. तर हे 3 प्लेट गोल्डनसाठी आणि 3 प्लेट सिल्वरसाठी. आता हे आम्ही झाकून नेतो वरती. हे साथ हे 3 अजून ना, थांब झाकून नाही आला का झाकलेलं आहे दिसणार का. हे दुसऱ्यांना ना, एक गेलं गोल्डसाठी आणि एक गेलं सिल्वरसाठी. हे टोटल किती आहे? 2. हां, हे एक्स्ट्रा चटणी आणि एक्स्ट्रा आंबोलेवरती चालले, परत एक खाल्ले आणि परत एक लागणार आहे. आणि ही बालडी आपली जेवणाचीच आहे ना? होय. हां, म्हणजे आंबोलीसाठीच आम्ही ठेवलेली आहे फक्त, कारण आता आंबोली नाश्त्यामध्ये आम्ही इन्क्लूड केलेली आहे. अजून एक जायची ना याच्यात. आज बघा इथे व्हेज थाळी तयार झाली आहे, आणि बघा कशी दिसते. पूर्ण वाट्या भरल्या आहे आणि ताट कसं भरलेलं दिसत आहे. आणि व्हेज थालीमध्ये एक्स्ट्रा काय आज? एक्स्ट्रा बटाट्याची भजी आहे. नाही, एक्स्ट्रा सोलकढी आहे. सोलकढी हे वेगळी मागितली आहे, नॉनव्हेज मध्ये असते ना, आपण त्यांनी मागितली आहे. पनीरची भाजी, ही कसली भाजी म्हणजे 3 भाज्या आहेत, वरण भात, भाजी आणि डाळ भात, म्हणजे जसं आहे तसं. फक्त सोलकढी आपण एक्स्ट्रा दिली आहे ना. ठीक आहे. हां, चमचे पाहिजे 2 ह्याच्यात. ओके, तर इकडे बघा आपण फिश थाली पण रेडी केली आहे. आज मोडवसा फिश थाली आहे, ज्याच्यामध्ये मोडवसा आम्ही दिले बघा 2 पीस, आणि एक बांगडा बघा केवढा मोठा बांगडा आहे बघा, बरोबर ना, मोडवसा बांगडा. आणि त्यासोबत कोलंबीचा पण थिक रस्सा आम्ही केलेला आहे. बाकी आपलं मोडवसाचंच कालवण, भात, भाकरी, सोलकढी, सॅलड. तर हे झालं एक, याला झाकून न्या. एक इकडे थाली आणि एक फिश थाली. तर हे मी नेतो, तोपर्यंत चिकन थाली इकडे होत आहे ना. या कलरचं नाव काय? आयव्हरी, व्हाईट आणि ब्लू ना. हे बघा, हे 3 कॉमोड. आणि ह्याला हे कोणता 1 पीस कमोड. 1 पीस म्हणजे याचा काय फायदा? सेट येतो का? हा तर लांब आहे ना आपल्याला, हा बसतो नाही ना, 2.5 फूट भरतो. हात द्या. हा बेसिन बघा नवीन आहे एकदम. आणि ही प्राईस आहे ना इकडे, ही ह्याचीच ना फक्त सेट पूर्ण 5,500 ना. आईना, नळ, कपलिंग सर्व धरून सर्व. हा एक आहे आणि इकडे हा एक आहे. आम्ही आलो नलाच्या दुकानात बाथरूम घ्यायला, कॉमोड घ्यायला. हे बघा इकडे ही लाईटवाले आहे, काच. हे बघा दिसते, काच चेंज होते बघा, लाईट किती 3000 आहे बघा, दिसते इथे. आणि इथे पण आहे बघा, ही ऑन ऑफ फक्त एकच, एक दाबले की ऑन, एक दाबले की ऑफ. ह्याला 2 लाईटी आहेत, 3 लाईट आहेत, 3 आहेत वाटतं.
ही लाईट बघा आता, हे सेन्सर लाईट आहे इकडे. हे बघा, हात मी लावला पण नाही, साईडला हात फिरवल्यावरती बघा. ह्याची काय प्राईस 4,000 ना, नाही 3,800 आणि वरचा 4,000. वरचा ते आहे, समोर आला चालू होईल. हां सेन्सर होतं समोर आले ना माणूस. समोर आला की. हां वरती सेन्सर आहे. अच्छा, वरती सेन्सर आहे का? पिन काढून ठेवली. हे इकडे राहू दे. भांडा नाही बसत असेल तर पुढे टाका. राहत असेल तर नाही तर पुढे ठेवा, असं काय प्रॉब्लेम नाही, इकडे पण राहील ना. तर आता बघा आपण आपल्या घरी पोचलो आहे आणि तुम्ही तर बघितलं आता आपण कॉमोड घेतले, पाईप घेतले. आता ते कुठे लावायचे ते तुम्हाला माहितीच आहे. ऑब्वियसली आपण हे पाठचे 2 रूम आहेत ना, तिकडे पहिलं आपण एक फिटिंग करून बघतोय की कसं राहतो आणि कसं व्यवस्थित होतोय की नाही. त्यानंतर मग आपण दुसरा फिटिंग करायचं. आपलं घर पण आलं. पाईप बघ कसे टाकून आले मी साईडला. ते त्यांना परत सोडायचंच होतं ना, म्हणून मीच आलो. त्यांना परत सोडायला जायला लागलं असतं ना. बघा पाईप बघा, तेवढे मोठे मोठे पाईप. हे बघा सर्व सामान, आता गाडी होती म्हणून आता कामाला आली ना. मेन हे आहे ना वजन. हे बघा हे कॉमोड पण आणलेलं आपण. इंग्लिश हिंदी नाही, इंग्लिश. आता ना तुम्हाला दाखवतो काय झालं. गडबडीत मला माहीत नाही, पण कुठेतरी आपल्या गाडीची चावी हरवली, कारची. मग तुम्ही म्हणाल की चालू कशी केली मी, तर ते सर्व त्याचं बाहेर काढलं. हे बघा हे सर्व उघडलं, त्याचं हे सर्व उघडलं. हा पार्ट उघडला, हा पार्ट उघडला. आता मम्मीला येऊ द्या, तिच्यासमोर तुम्हाला चालू करून दाखवतो कसे चालू केली ती विदाऊट चावी. हे बघा या स्क्रू ड्रायव्हरने चालू केली मी. आता कशी चालू केली ती दाखवतो तुम्हाला. हे बघा हे दिसतंय ना, हे बघ इकडचं सर्व उघडलं बघ, दिसतंय. आणि हे बघ हे दिसतंय, हे चावीचं असतं. हे बघ खाली दिसतंय ना, इकडे स्क्रू ड्रायव्हर घ्यायचा. एक फिरवलं, 2 फिरवले, लाईट पेटली बघ, है ना. दिसतंय ना स्क्रू ड्रायव्हर, तुम्हाला दिसतंय का? दिसतोय. हा आता हे बघा झाले चालू. हे स्क्रू ड्रायव्हर आणि ऍक्च्युली चावीचं हेच असतं ना, आणि ह्याला लागून चावी लागते. चावी बनवायला दिली आहे मी. आता बंद करायचं असेल तर बघा पाठी फिरवायचं, ते 3 असतात ना त्याला. 1 2 लाईट पेटली बघा ना, हे झाले बंद. तर अशा प्रकारे मी थोडंसं DIY केलं, म्हणजे सामान आणला. हां म्हणजे हे उघडलं बघा प्रॉपरली. इकडून ह्या साईडने तुम्हाला दिसेल, हे दिसतंय बघा उघडलं सर्व मी. आणि हे चावीचं बाहेर काढलं आणि त्याला चावी लावून स्क्रूड्रायव्हरने चालू केलं. चावी कुठे हरवली काय समजतच नाही. सगळं शोधलं, इकडे सर्व शोधलं, इकडे खाली शोधलं, त्याच्या खाली पण शोधलं मम्मी सर्व. आणि बनवायला दिली आता चावी. आता उद्यापर्यंत चावी येईल, तेव्हापर्यंत थोडंसं जुगाड केला आपण आणि गाडी चालू केली. गाडी काय व्यवस्थित चालते तशी. सामान पण आलं ना. आता काय कुठे चालली बाहेर. आता मम्मी चावी आहे बघ, ही चावी आहे शेवटी ह्याची. हा 2 दिवसासाठी. 2 दिवसासाठी. हां चला ये बाहेर ये. येईपर्यंत. हां आणि बाकी पाठी त्याचं सामान बघा इकडे ठेवलं आहे मी. आणि आता संध्याकाळची वेळ आहे. आता वाजले किती, 6:40. आणि आता समोरचं जे क्लाउड्स आहे ना ते तुम्हाला दाखवतो. पाठचे दिसतात आहेत. तुझी काच पण लावित नाहीस ना. हां हे काच बंद नाही करत. हां विसरतो मी, ते बंद करायची आहे. समोरचे क्लाउड्स कसे दिसतात ते सांग. मस्त एकदम हे बघा छान दिसतंय. मस्त वाटतं ना असं. इकडे बघ, इकडे खुर्ची घालून जर बघत बसलीस ना सिनरी, तर एकदम छान. आणि तिकडे बघा ते सनसेट होतोय, ऑरेंज कलरचं दिसतंय का माहीत नाही तुम्हाला, दिसतंय का तिकडे. दिसतंय, मला दिसतंय. हे छान वाटतं ना. मी मस्त वाटतंय. एकदम खाली गेलाय ना. हो तू जरा पुढे जाऊन दाखवलंस तर दिसेल. वाजले बघ किती, हां. 6:40 झालेत बघ, है ना. हो. वा वा एकदम छान. आणि आमचे बघा बुबू, हा बालू, हा बघा लगेच उठला बालू, तो कालू चालू तिकडे आहे. आणि तिसरी वालू आमची. चला आतमध्ये आता. तुझं सामान काय काय आणला. एक एक दाखवतो. या साईडला आहे पहिले, तुमच्या लेफ्ट साईडला आहे, राईट साईडला हे बघ. हे आपलं टॉयलेट, हे फ्लश टँक, हे आपलं तो डबा असतो तो बसायचा असतो ना हां. कॉमोडचा, हां. तसं फ्लश टँक. हे
आणि त्याला लागणारे सर्व पाईप. हे पाईप पार्टी कनेक्शनसाठी बाकीचे मटेरियल आणि त्याचं ते बंद करायचं. बंद करायचं ते बरोबर ना? वरचा झाकण असतो ते. आणि सुरुवातीला मला सांगायचं आहे की आपण एकच फिटिंग करून बघतोय ना पहिला. होय. 2 करायचे आहे, ते 2 मध्ये 2 करू आपण. पहिला एकच बघूया की कसं आहे, जागा किती होते, व्यवस्थित होते की नाही, काय अडचण होते की नाही. मग तसं एक एक करू. आज बघा जास्त चेक इन नव्हते म्हणून मी करू शकलो. हे करायला पण कसं मला टाईम पाहिजे ना. मी करायला सर्व रेडी आहे. आणि आता अजून पण काय अपग्रेड होणार आहे ते तुम्हाला सर्व थोड्या ब्लॉग्समध्ये येत्या ब्लॉग्समध्ये दिसेल. थोडं एक स्टेप मी घेतो आहे, जसं जमेल तसं. आता इकडून घरी पोचायला किती वेळ? 15 ते 20 मिनिटं. ओके चालेल. गयाळवाडीच्या पुढे. हां ना, हां या. काका या आंब्याचं नाव काय? रत्नागिरी हापूस ना. आणि ह्याला पिकायला किती दिवस लागतील? 5 दिवस. गवतात ठेवायचं का तांदळात? गवत ना. हे सर्व आंबे, साईज पण एकदम छान आहे, मोठी आहे नाही. हा बघा, हा मोठा सर्वात ना. आणि यांच्याकडचे नारळ दाखवतो. हा बघा तेवढा मोठा नारळ बघा. 3चं काम होईल एकातच. 2चं तर आरामात होईल. केवढा मोठा आहे. हे मी ट्रायलसाठी घेतले आहेत. हां, एका हातात राहत नाही, 2 हात लागतील आता. चला आता परत आपल्या एका गेस्टला सोडायला आलो आहे. आणि गाडीची चावी म्हणजे आपले स्क्रू ड्रायव्हर. जोपर्यंत आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपल्याला स्क्रू ड्रायव्हरने चालवायची. चला आमच्या सर्व व्ह्यूअरला बाय बाय करा. आता व्यवस्थित पोचलात ना. आता यांची ट्रेन बघा कितीला, 12:30ची आहे ना. छान मदत केली आम्हाला. आम्ही तिघं लेडीज असल्यामुळे तेव्हा अगदी स्टेशनपर्यंत आम्हाला वाटलंच नाही पप्पू बाहेरचा आहे म्हणून. आम्हाला वाटलं आमचाच मुलगा आहे. अशा पद्धतीने आम्हाला त्यांनी ट्रीट केलं. बस तुम्ही आरामात जावा, पोचल्यावर फोन करा एक. हो नक्की करणार. बाय. इथे बघा परत आपल्या गेस्टला आपण ड्रॉप करून आलो आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. अजून एक तुम्हाला एक इन्फॉर्मेशन द्यायची आहे. आता 12-12:30च्या मध्ये एक आपली बोलतात ना पॅसेंजर गाडीसुद्धा येते, सावंतवाडी दिवा एक्सप्रेस. ही रोज गाडी जाते आणि याची तिकीट 130 पासून ते 170. ह्याच्यात रिझर्वेशन डब्बेसुद्धा आहेत, पण 4च आहेत. बाकी ऑलमोस्ट सर्व डब्बे हे बोलतात ना पॅसेंजर म्हणजे जनरल आहेत. तुम्ही बिंदास त्याच्यात चढू शकता. आणि कशी एमर्जन्सी मुंबईला जायला वाटलं तर ह्या गाडीतून जाऊ शकता. ही गाडी पॅसेंजर असल्यामुळे क्राऊड असणार ह्याच्यात, गर्दी भरपूर असते, पण स्वस्तात. आणि मग तुम्ही आपल्या मुंबईला जाऊ शकता. कधी समजा इकडे आलात आणि रिझर्वेशन नाही मिळाली किंवा गाडी सुटली तर ही 12-12:30ची गाडी असते दुपारची. ही दिव्यापर्यंत गाडी जाते. इथे बघा आपले जम्बो नारळ, तर मोठे मोठे नारळ. मम्मी